जिरे टाकून घेऊया. हिरव्या मिरची टाकून घेऊया. कांदा टाकूया. आपला कट केलेलं लसूण टाकून घेऊया. लाल मिरची टाकून घेऊया. आपल्या हळद आली टमाटर टाकून घेऊया. मेथी टाकून घेऊया. आपण झाकून ठेवूया. या मेथीला मस्त पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बेसन टाकून घेऊया. बेसन टाकूया याच्यामध्ये आपण. चवीनुसार मीठ टाकूया. जिरे टाकून घेऊया याच्यामध्ये.